भिरायुष्मा ते नत्वायुषायुष्मन्दं करोमि यज्ञायुष्मान् स दक्षिणाभिरायुष्मान् ते नत्वायुषायुष्मन्दं करोमि ब्रह्मायुष्मत्तत्प्रा भणैरायुष्मत्ते करोमि देवा आयुष्मन्दस्ते मृतेनायुष्मन्दस्ते नत्वायुजायुष्मन्दं करोमि श्रीर्वरजस्वमायुष्यमारोग्यमाविधा चोभमानं महीयते धान्यन्धनम् वशुं बहुपुत्रलाभं शतसंवत्सर दीर्घमायुः शतायुधाय शतवीर्याय शतोदयेभिमतिशाहे शतयो न शरदो अजेतानिन्द्रो ने चतुरितानि विश्वा ये चत्वार पथयो देवयाना अन्तराद्या वा पृथिवी वियन्ते तेषां यो अज्जानि मजेति माहव तस्मै नो देव परिधत्ते ह सर्वे यीष्मो हे मन्दव नो वसन्दः शरद्वर्षा सुविदन्नो अस्तु तेषामृतूनागुंशतशारदानानि वातयेषामभये स्याम इदु वत्सराय परिवत्सराय संवत्सराय कृणदा बृहन्नमः तेषाम्भयु सुमदौ यत्निया न जोगजिता अहतास्याम भद्रान्नश्ये यः स त्वया वशेन समशे महित्वा स नो मयो भो पितो आविशश्वशन्धोकायदनुवे नः अदिर्जौरदिरन्तरिक्षमदि निर्माता स पिता स पुत्रः विश्वे देवा अदे दे पञ्च जना अदेतिर्जातमदेतिर्मनित्वा श्रिये जात श्रिया निर्याय श्रियं वयो जरितृभ्यो ददाति श्रियं ममृतत्वमायन् भवान् सत्या सामि श्रिय एवै नन्दश्रिया मा ददाति सन्ददमृजावशकृत्यौ सन्दत्यै सन्धीयते प्रजया वशुभिर्य एवं वेदा यस्मिन् यत् सर्वमेद च सर्व तन्नो नक्षत्रमभिजित् विजित्या <laughs> श्रियंदधाणेयमानाहे बुद्धियमंद्र मे गोपाया यम विदा विदुह, ऋज सामानजोगुंसे साहे श्रीरमृता सदा दीर्घायुष्यमस्तु न भूतो न भविष्यती असा हा देखणा सोहळा आणि त्याचे आपण सगळे साक्षीदार पंडित हृदयनाथ मंगेशकर अर्थातच आशाताईंच्या भावानी सुद्धा त्यांच्यासाठी एक सुंदर साडी आणली आहे आणि त्यांची अशी इच्छा आहे की आदरणीय मोहनजींनी ती साडी आशाताईंना द्यावी मी विनंती करते ती साडी घेऊन यावी आणि <laughs> मोहनजींच्या हस्ते ती आशाताईंना प्रदान करावी ह्या सगळ्या भावना आपल्यासुद्धा मनात आहेत त्यामुळे जोरदार टाळ्या वाजवून आपण हो या भावनेमध्ये सहभागी होऊया टाळ्यांचा गजर जोरदार करूया आणखीन एका महत्त्वाच्या सोहळ्याकडे मी आपल्याला नेणारे मान्यवरांना विनंती आपण स्थानापन्न व्हावं विमोचनाकडे मी आपल्याला नेणारे स्वरस्वामिनी ने आशा या पुस्तकाचं विमोचन त्याआधी या पुस्तकामध्ये आशाताईंनी आपल्या सगळ्यांसाठी म्हणजे ज्या रसिकांनी आशाताईंवर प्रेम केलं त्यांच्यासाठी एक सुंदर पत्र लिहिलं आहे ते पत्र आशाताईंची भावना म्हणून मी आपल्याला आधी वाचून दाखवते आशाताई लिहितात मला दहा मला नव्वद वर्षापर्यंत जिवंत ठेवणाऱ्या माझ्या रसिक बंधू भगिनींना माझा सप्रेम नमस्कार तुम्ही नसता तर कुणीच कलाकार झाले नसते पण तुम्ही मला ऐंशी वर्ष सातत्याने प्रेम केलं माझ्या जीवनात कष्ट बघून तुम्ही मला तुमच्या घरातली एक सदस्य मानता धन्यवाद हा शब्द फार छोटा आहे मला असंच प्रेम देत राहा तुमचीच आशा भोसले मी विनंती करते आपल्या सगळ्यांच्या वतीनं आदरणीय माननीय डॉक्टर मोहनजी भागवत यांना त्यांनी या सुरेखा पुस्तकाचं प्रकाशन